नमस्कार मंडळी, कशा आहेत सगळे? मजेत ना? तर माझ्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेले आहेत कच्च्या बटाट्यापासून हे अप्पे बनवलेले आहेत. सकाळच्या मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकतो. झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत, मस्त जाळीदार असे बघू शकता तुम्ही, आणि चवीला तर खूपच अप्रतिम झालेले आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे बटाटा अप्पे बनवायसाठी आपल्याला हे मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत. कच्चेच बटाटे आहेत, उकडून नाही घ्यायचे. मीडियम साईजचे 2 बटाटे आहेत. त्याच्यामध्ये एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. त्याच्यानंतर दही घेतलेलं आहे हाफ कप. 200 ml च्या कपनी मी हे हाफ कप एवढं घेतलेलं आहे. ह्याच कपाने बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे हा 80 ग्राम. त्याच्यानंतर ह्याच कपाने मी घेतलेलं आहे 50 ग्राम एवढं बेसन घेतलेलं आहे. थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर लागणार आहे, जिरं लागणार आहे, मीठ लागणार आहे, इनो लागणार आहे आपल्याला, कारण आपण इन्स्टंट मध्ये करतोय ना, थोडासा इनो लागणारच आहे आपल्याला. 1/4 TSP एवढं इनो, नाहीतर आपण सोडा पण टाकू शकतो त्याच्यामध्ये. मी इनोच टाकणार आहे. 1/4 TSP एवढं, जास्त इनो टाकायचं नाहीये. आणि जिरं लागणार आहे. दही जे आहे ना, मी हे 10 वाला जो डब्बा मिळतो हा मी अख्खा घेतलेला आहे डब्बा. आणि थोडासा रेड चिली फ्लेक्स, पाणी लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर आपण आता कृती चालू करूया. एकदम सोपी अशी झटपट अशी होणारी रेसिपी आहे, अजिबात वेळ लागत नाही याला. तर एक भांडं घ्यायचंय. भांड्यामध्ये घ्यायचं हे रवा टाकून घ्यायचंय. बारीक रवा आहे. जाड रवा असेल तर मिक्सर मधून फिरवून घ्यायचंय. त्याच्यानंतर बेसन टाकलेलं आहे. दही टाकायचंय. थोडंसं पाणी टाकायचंय, अर्धा कप, 1/4 कप एवढं पहिलं टाकायचंय. मिक्स करून घ्यायचंय छान असं. थोडंसं मीठ टाकायचंय चवीनुसार. हे आता मिक्स करून घ्यायचंय. जाड वाटतंय ते. पाणी अंदाजानुसार आहे, पाण्याचं काही प्रमाण नाहीये. पहिलं मी 1/4 कप एवढं घातलेलं, आता हाफ कप एवढं घालते. जास्तही पातळ करायचं नाहीये. कारण रवा जो आहे ना तो पूर्ण शोषून घेणार आहे आपल्या हे पाणी पूर्ण. तर एवढं आपल्याला हवंय. असं छान असं मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे जर एक माप ठेवलं ना तर त्या मापाने आपण घ्यायचंय. आणि कधी पण आहे ना कुकिंग आणि बेकिंग करताना एखादा ना मेजरिंग कपचा सेट आहे ना घरात ठेवावा. म्हणजे जेणेकरून कसं, जे ज्यांना कुकिंग आणि बेकिंगची खूप आवड आहे त्यांच्या घरी तर असावंच. कारण कशा रेसिपीज ना बिघडत नाही त्याने. कारण आपण अंदाजे आपल्या घरातल्या वाटीने आपण घेतो ना, त्याच्यामुळे काय होतं, वाट्या कशा कमी म्हणजे छोट्या मोठ्या असतात, त्याच्यामुळे प्रमाण बिघडू शकतं. जे मेजरिंग कप असतात ना त्यांनी जर घेतलं व्यवस्थित तर परफेक्ट असं आपल्याला माप मिळतं. किती घ्यायचंय अंदाज असतो आपला. आता काय करायचंय, हे जे बटाटे आहेत ना ते मी सोलणार आहे आणि आपल्याला कच्चेच यामध्ये टाकायचे आहेत. तर मी हे सोलून आहे ना किसून घेते आणि मग आपल्याला कच्चेच यामध्ये टाकायचे आहेत. ठीक आहे. तर हे बटाटे आहेत ना ते मी किसून घेते. साल काढून घेतले त्याची. बटाटा मी किसून घेतलेला आहे. तोपर्यंत आपला जे रवा आहे ना तो पण छान असा फुललेला आहे. आता हा बटाटा ना टाकून घ्यायचा यामध्ये. झटपट असा होणारा हा नाश्ता आहे. सकाळी मुलांच्या टिफिनसाठी आपण देऊ शकतो. सकाळी आपल्या नाश्त्यासाठी आपण घेऊ शकतो.
थोडस कोथिंबीर आणि मिरची टाकली आहे, रेड चिली फ्लेक्स टाकते थोडस. आता तिखट आहे ना, तुम्ही तुमच्या अंदाजे, तुमची मुलं कशी खात असतील, घरामध्ये किती कितपत तिखट खाता त्यावरती तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कारण काही जण खातात, काही जण खूप लहान मुलं असतील तर कमी प्रमाणात मध्ये तिखट खातील, त्यानुसार. आता हे सगळं कसं मिक्स करून घ्यायचंय. याला नाही ठेवायची गरज आहे की असं 10-15 मिनिटं ठेवा आणि त्यानंतर करा, तर नाही. असं सगळं एकजीव करून घ्यायचंय. मीठ एकदा मी बघणार आहे व्यवस्थित आहे का मिठाचं प्रमाण. एका साईडला मी अप्पे पात्र जे आहे ना ते गरम करत ठेवते. हे बघा, असं हवंय आपल्याला बॅटर. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय छान असं. बारीक रवा घेतल्याने काय होणार आहे की आपला जे रवा आहे ना तो लगेच पाणी शोषून व्यवस्थित घेणार, जास्त टाइम आपल्याला लागणार नाही. थोडस मी मीठ बघते, बरोबर आहे. थोडस अगदी किंचितच कमी आहे, ते जेवढं मी घेतलेलं तेवढं मी 1 चमचा एवढं सगळं टाकलेलं आहे. आता मी यामध्ये आपण इन्स्टंट करतोय, मी ते पहिलं आधी मी अप्पे पात्र जे आहे ना ते तापत ठेवलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडासा इनो घालायचा आहे, 1/4 TSP एवढं, नाहीतर 1/4 TSP एवढा थोडा जरी घातला तरी पण चालेल, कारण आपल्याला इन्स्टंट करतोय झटपट असे, त्यासाठी हे इनो थोडंसं घालणं गरजेचं आहे. आपण एवढ्या रेसिपीसाठी एवढंसं इनो वापरतो तर ते एवढं काही हानिकारक म्हणजे असं नाहीये. थोडंसं ना पाणी टाकते मी, म्हणजे ऍक्टिव्हेट व्हायला इनो, 1 थेंबभर, म्हणजे छान असे आपले अप्पे ह्याने फुलून येतील, सॉफ्ट पण बनतील. आणि लगेच आपल्याला आता अप्पे पात्रामध्ये हे टाकायचे, जास्त टाइम ठेवायचं नाहीये. जर इनो नाही टाकलं ना तर ते आपल्याला जसे हवे आहेत ना अप्पे, सॉफ्ट आणि असे जाळीदार, तसे होणार नाही. तर तुम्हाला इनो नाही टाकायचं आहे तर तुम्ही तसं पण करू शकता, पण जसा रिझल्ट हवा ना तसं ते होत नाही, थोडेसे असे कडक होतील. त्यासाठी थोडासा इनो टाकायलाच हवा. बस, अप्पे पात्र मी तापवून घेतलेले. आता थोडस तेल टाकायचंय. थोडस असं ना चमच्याने नाहीतर असं ब्रशनी कसं पसरवून घ्यायचंय, म्हणजे कसं जे आपण बॅटर टाकणार आहोत ना ते सगळीकडे पसरेल व्यवस्थित. तर फटाफट आपल्याला हे अप्पे टाकून घ्यायचे, हे बॅटर टाकून घ्यायचे. आणि थोड्याशा ह्याच्यामध्ये ना भरपूर असं अप्पे आपले तयार होतात. दोन कच्च्या बटाट्यांपासून मस्त आणि छान चवीला पण छान लागतात. आता गॅस आपल्याला ठेवायची स्लो टू मीडियम अशी ठेवायची आहे, जास्त फास्टही ठेवायची नाही. आणि झाकून ठेवायचे. आता
5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पलटी करायची आहे. 5 मिनिटं झालेली आहे, 5 ते 7 मिनिटं. स्लो टू मीडियम फ्लेम केलेली मी. तर हे बघा छान असे ना मस्त फुललेले आहेत. हे आता असे पलटी मारून घ्यायचे आहेत. सुगंध खूप एकदम छान एकदम येतोय. हे बघा असे दुसऱ्या साईडनी पण आहे बघा छान अप्पे तयार झालेले आहेत आपले, मस्त आता शिजलेले आहेत. हे मी काढून घेते आणि दुसरे अप्पे टाकते आता. छान अगदी चविष्ट अप्पे होतात हे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर सांगा. तर इथे आपले अप्पे हे तयार झालेले आहेत छान असे मस्त. एक मी तोडून पण दाखवते तुम्हाला. अगदी जाळीदार आणि चवीला तर एकदम अप्रतिम झालेले आहेत. हे बघा छान असे. तर नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकदम सॉफ्ट झालेले आहेत हे बघा आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा.